तर नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत वॉटरफॉलवर. आंबोली वॉटरफॉल, मांगेली वॉटरफॉल, घारपी वॉटरफॉल आणि कसलो अरे वॉटरफॉल, बाबा धबधबा. आणि अजून म्हणजे प्लॅन फिक्स नाही कुठच्या वॉटरफॉलला जायचं आहे ते. म्हणजे चिकन मटन मासे पाव बिव सगळं करायचं होतं, पण हे अजिबात उठले नाही. आठला प्लॅन ठरलेला, पण अजूनही लोक जमतायत. आता हा नोणेश्वर येतोय बघा आमचा. आता एक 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 बाहेर सरतायत सरड्यासारखे. हा बघा आत्ता येतोय. तर असा प्लॅन ठरल्यामुळे चिकन मटन कॅन्सल केलेला आहे. तिकडे काहीतरी भेटणार ते आम्हाला खाणार आणि बघूया कुठचा वॉटरफॉल सिलेक्ट होतोय तो. लेट्स गो. तिलारी वॉटरफॉल, तिलारी. तर खूप शोधाशोधी चालली आहे आमची आणि तिराळी वॉटरफॉल फिक्स होतो. गाड्या इनोवा मागवलेल्या आहेत, पण निखिल म्हणतोय एसीची हवा नको आहे सध्या, बाईकवर त्याची बाईकची हवा खायची आहे. ए त्यांना पाठव रे पटकन. चला तुम्ही. नको आम्हाला आज नको, नंतर कधीतरी. तर मित्रांनो, आता आपण पोचलोय मित्रांनो कशावर आहे, तिराळीच्या पुलावर. मस्तपैकी हे बघा पूल आहे. इकडे आम्ही जरा थांबणार आहोत आणि आमच्या ग्रुप मधला गोटलेश्वराचा आज हॅपी बर्थडे आहे. तर इकडे काहीतरी आम्ही सेलिब्रेशन करायचं ठरवलं. अशा प्रकारे आमच्या गोटलेश्वराचं इकडे हे होतंय बर्थडे सेलिब्रेशन. ये कापरे. तर मित्रांनो, राम घाट काढून आपण आता वर आलोय. अजून वर जायचं आहे ह्याच्यावर. आणि इकडे मस्तपैकी हा व्ह्यू बघा. मस्तपैकी इकडे बघा वर एकदम खडक आहे, एकदम मस्तपैकी. आणि इकडे खाली बघा, वाव चांगला व्ह्यू आहे. आणि आता इकडून पुढे आपली जर्नी चालू होणार आहे मित्रांनो. तब तक के लिए देखते रहिए आज तक. आलेलो आहे तिराळीच्या. आणि इकडून एकदम म्हणजे काहीच दिसत नाही. पूर्ण धुकेलेलं सगळं धुकाट, एकदम धुक्यात हरवलेला असा हा प्लेस आहे तिराळी. एकदम व्ह्यू पॉइंट. आणि आमचे मित्र सगळे बघा एक एक काय करतायत तिकडे गाडीवर फोटो. आणि सिद्धे वॉटरफॉल पर्यंत पोहोचेपर्यंत माझ्या मते अजून खूप टाइम लागणार आहे. तोपर्यंत आम्ही इकडे एन्जॉय करतो. चला मित्रांनो, तिलारी नगरातून बरोबर 14 किलोमीटर आतमध्ये वॉटरफॉल आहे. आणि हा पूर्ण पॅच जो आहे तो ऑफ रोड आहे. ऑफ रोड करत हळूहळू म्हणजे 14 किलोमीटरचा साधा एकदम रस्ता पण आम्हाला बरोबर 45 मिनिट्सचा दाखवतो. आणि आम्ही सगळे चाललो इकडून मस्तपैकी. बघूया कधी पोहोचतो ते. आणि तिलारी वॉटरफॉलला आपण चाललोय, तो थोड्याच वेळात तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर तर मित्रांनो स्पॉटवर पोहोचलेलो आहोत आणि 250 रुपये फी आहे. सगळ्यांची मिळून 13 रुपये होत आहे.
सगळ्यांची मिळून आमच्याकडे 13 रुपये आहेत आणि एकाची 250 रुपये फी आहे. त्यामुळे आता मी इकडून आता चाललोय घरी. हे बघा 50 रुपये. तर मित्रांनो वॉटरफॉलला तर आपण गेलो नाही, 250 रुपये फी होती. पण इकडे हा सुंदर असा निसर्गरम्य नजाऱ्यासोबत आपला ब्लॉग जो आहे तो आता एंड करत आहोत. आणि इकडे जाता सगळेजण आहेत आपले मित्र आहेत. तर मित्रांसोबत फिरणं हीच एक वॉटरफॉलची मजा आहे. आणि काय केलं पाहिजे. घर की मुर्गी दाल बराबर असा जो आहे तो इकडे आमचा पचका झाला. म्हणजे आमच्या दोडामार्ग आणि सावंतवाडीत एवढे वॉटरफॉल्स आहेत ते सोडून आम्ही म्हटलं काहीतरी दुसरीकडे जाऊया तिराई फॉल्सला. पण तिकडे गेलो, 60-70 किलोमीटरचा प्रवास केला. तिराई नगरातून 14 किलोमीटर एकदम म्हणजे घाणेरडा रस्ता आहे तिकडे. खूप म्हणजे खूप ऑफ रोड म्हणजे करावं लागेल तुम्हाला. आणि तिकडे जाऊन पोचल्यावर तुम्हाला समजतं की तिकडे ते कॅशच, ओन्ली कॅश 250 रुपीज घेत आहेत. कारण की एकाही मोबाईलला सिम कार्ड नाही, त्यांच्याकडे पण कुठचं कनेक्शन नाही. आणि आम्ही पावसात भिजत एन्जॉय करत गेलेलो. जास्त कॅश कॅरी नाही केलेली. म्हणजे एक 1500 ते 2000 रुपये आमच्याकडे होते. आम्ही 10 जण होतो तर 2500 त्यांना द्यायला पाहिजे होते. तो तिरारी फॉल्स आहे तो एकदम कमी उंचीचा आहे. तेच बोलत होते तिकडचे की एवढा काय हायटेड नाही आहे. कर्नाटक गव्हर्नमेंटने आणि फॉरेस्टने तिकडे आहेत ते बॅरिकेड लावले, त्यामुळे त्यांना पण आपला जॉब करावा लागतोय. आपल्याकडचे जे वॉटरफॉल्स आहेत ते ह्याच्या 10 ते 15 फूट उंच आहेत. आणि ते सोडून आम्ही तिकडे गेलो मुद्दाम तो वॉटरफॉल पाहायला. आणि असा पचका झाला आमचा. मग तिकडून आम्हाला परतून यावं लागलं. काय करणार. पण मित्रसोबत होते, जाताना पण आम्ही एन्जॉय केला, येताना पण एन्जॉय केला. काहीच नाही झालं तर मित्रांसोबत एन्जॉयमेंट हा होतो. अनएक्सपेक्टेड म्हणजे काहीतरी होत राहतं, अडचणी येत राहतात. पण त्यात पण कशी मजा घ्यायची असते ही स्किल आपल्याला आली पाहिजे. तर आम्ही मित्रांसोबत नक्कीच मजा मारली तिकडे, हेच मी सांगेन. आणि पुढच्या ब्लॉग्समध्ये नक्की भेटूया काहीतरी चांगलं घेऊन. तोपर्यंत थँक्स फॉर वॉचिंग.